कोई ब्रेकेट नहीं था ऊपर पुलिस वाले का, किसी का भी नहीं था, कुछ मालूम नहीं? कुछ नहीं मालूम। यहाँ आने के बाद पता चला हमको। अभी क्या है? टेंशन क्या है, खाने का यहाँ पर प्रॉब्लम है। अभी एक तो हमको गाड़ी फाइनेंस का गाड़ी है, ऐसा रोक देंगे तो कैसा होगा बोलो। आम्ही सर बेळगाववरून आलो. बेळगाव. बरं, बेळगाववरून इकडे येताना तुम्हाला चोरला घाटवरती कर्नाटक चेक पोस्ट वरती तुम्हाला कोणी अडवलं नाही? नाही सर, कोणी काय आम्हाला अडवलं नाही, याची कल्पनाही आम्हाला दिलेली नव्हती. हा, त्यामुळे तुम्ही इथं येऊन हा, आम्ही खाली येऊन इथं बसलो. त्यामुळे तुम्ही अडकून पडला. अडकून पडले सर. पण नेमकं आता कसं काय तुम्हाला म्हणजे कल्पना नाही होती? साहेबापाशी गेले की साहेब म्हणजे आज तुम्ही आता रिटर्न जावं म्हणजे तरी वरती गाड्याच नव्हतीच होतो काल. हा. इथं खाली येऊन बघितलं तर एक 6 गाड्या तेवढंच होते. तुम्ही रात्री किती वाजता पोहोचला? 11 वाजता सर. 11 वाजता पोहोचला असेल. त्यामुळे पोलिसांनी तुम्हाला नकार दिलेला, कारण ऑलरेडी बंद आहे म्हणून त्यांच्या तिथं आल्यानंतर तिने सांगतात आणि त्यांना आपण रिटर्न विचारतो म्हणजे तिथं वरती कोणाला तुम्ही सांगाय नाही साहेब, बेळगाववाल्या माणसाने त्यांनी सांगितलं असलं नाही तर पोलिसांनी सांगितलं असलं तर तिने तर आपल्याला सांगितलं असतील. तिने काय म्हणते तिने आम्ही सांगितले, तिने अडवलं नाही अडवलं तर आम्ही काय करावं म्हणते तिने. गोवा बॉर्डर पर है ना, कोई भी मालूम नहीं हमारे इधर बंद रहे सो क्या बोले उधर बेलगाम में भी कोई पुलिस वाला रोके तो इधर आते नहीं, कौन रोक रहा नहीं पुलिस वाला. और यहाँ आए के बाद में नहीं जाना हुआ तो गाड़ी रिवर्स नहीं जाता, गाड़ी रिवर्स कई बोले तो मंडे के दिन 2 बजे तक बोले थे, मंडे के दिन सुबह में छोड़ते तो मुझे, इसलिए कल संडे को कल आ गए. कल सुबह 9 बजे से गाड़ी नहीं छोड़े सो है. अब वो पुलिस वाले नहीं छोड़ रहे, कलेक्टर साहब आना जब बोले तक नहीं छोड़ते गए. कलेक्टर साहब कब आते कहीं की. इथले मजगती मंगळारा सानमेरेन फाईन मारून ट्रक सोडले. 2000 फाइन लिया. आपको दिया 2000 फाइन? कभी दिया? अभी दिया. हम लोग ना 24 था ना, 12 घंटे को इधर आया. किधर? इधर आया? इधर हाँ 24 डेट में. 24 तारीख को अभी छोड़ा नहीं, यहीं पे आप लोग? यहीं पे. आज 27 तारीख है. हाँ 4 दिन यहीं पे हो? यहीं पे हो. तो फिर आप लोग ने दूसरा रास्ता पकड़ा नहीं क्योंकि बंद है. बंद. तो फिर इसके बाद अभी आपको अलाउड नहीं कर रहे थे क्योंकि आपको पता भी नहीं है कि यहाँ पे जाने का, इसलिए आप लोग बैठा दिया. तो और भी किसका है? आप लोग सब लोग साथ में ही हो या फिर कैसा लगा? ये इधर ही सब लोग भी इधर ही. कितने ट्रक है ऐसे जो बहुत दिन से यहाँ पे? हाँ, मगर ना 20 और 30 भी इधर तक रुका था. उन लोगों ने साहब ने बता दिया. उन लोगों ने अभी 4 घंटे तक इधर रुकेंगे तो जाओ, नहीं तो मैं ना फाइन डालूंगा, आपको केस डालूंगा, ऐसा थोडा धमकी दिया. हे 4 दीस झाले ते हांगा दोडामार्गाच्यान हांगा क्रॉस करून हांगा येयल्ले आसा आणि 4 दीस झाले ते ऑलरेडी हांगासर आणि त्यांच्या फाटल्यान गाडयो येयल्ल्यो, खुबश्या गाडयांक तेंच्यांनी सांगून रिक्वेस्ट करून धाडलेले आसा. पण कित्याक की थोड्या गाडयो ज्यो आसात त्यो दवरल्यो गेल्ल्या, ते रिक्वेस्ट करीता 4 दीस जाले की आपण हांगातल्यान वयता, कित्याक तांकां हांगातल्यान शॉर्टकट आणि ज्यो गाडयो कोर व्हरता म्हणजे सेजा का कोर आहे ना आपका, सेजा का कोर, सेजाचे कोर आहात ते व्हरता आणि वयर डंपिंग करता. तरी सुद्धा ते हांगासर रावल्ले आसा. स्टुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळे.